खूपच मस्त आणि चविष्ट असं हे सुक्या खोबऱ्याचं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर हे सुक्या खोबऱ्याचं सारण छान एकजीव व्हावं, अतिशय चविष्ट व्हावं आणि छान मौसूद राहावं यासाठी काय करायचं ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत। चला तर मग ही मस्त अशी रेसिपी बनवायला सुरुवात करूयात। तर इथे मी 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि बारीक असं याला खिसून घेतलेलं आहे। 1 वाटी खोबऱ्यासाठी इथे मी अर्धी वाटी गूळ चिरून घेतलेला आहे। गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे। तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर इथे अर्धी वाटी न घेता पाऊण वाटी गूळ घेतला तरीही चालेल। गूळ घालून केलेलं सारण खूपच छान चविष्ट लागतं, पण तुम्हाला जर साखर घालायची असेल तर अर्धा गूळ आणि अर्धी साखर घाला। फक्त साखर घालून केलेलं सारण चविष्ट लागत नाही आणि मोदकाची पारी थोडीशी जाडसर करणार असाल तर सारण जे आहे थोडंसं जास्त गोड करा। तर इथे आपल्याला लागणार आहे 1 चमचा तूप, 1 चमचा वेलदोड्याची पावडर, 1 चमचा खसखस आणि इथे मी 2 ते 3 चमचे काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत। तर हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता किंवा नाही घेतला तरीही चालेल। तर आता आपण हे सारण बनवायला घेऊया। तर इथे मी पॅन गॅसवरती ठेवलेला आहे, याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि त्यानंतर इथे मी खसखस घातलेली आहे याच्यामध्ये। त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि हे हलकेसे परतून घेत आहे। तर इथे खसखस आणि ड्रायफ्रूट्स हलकेसे परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खिसलेलं खोबरं घालायचं आहे आणि हे अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे। गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे कारण हे सुकं खोबरं आहे, खाली लागू किंवा करपू शकतं। तर थोडंसं खोबरं परतल्यानंतर इथे मी गूळ घातलेला आहे आणि हा गूळ आपल्याला छान व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे संपूर्ण मिश्रण आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे। गॅस अतिशय बारीक ठेवायचा आहे। गूळ व्यवस्थित मेल्ट झाला पाहिजे आणि छान मिक्स झाला पाहिजे तोपर्यंत आपण याला मिक्स करायचं आहे। तर इथे 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे आणि अजून 1 ते 1.5 मिनिट मी याला परतून घेते। तर इथे साधारण 2.5 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि हे सारण आपलं तयार झालेलं आहे। तर आता याच्यामध्ये वेलदोड्याची पावडर घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे हे सारण बनून तयार झालेलं आहे। तर हे सारण थोडंसं मोकळं आहे, तुम्हाला जर असं मोकळं सारण आवडत असेल तर गॅस बंद करून तुम्ही हे सारण आता काढून घेऊ शकता। पण तुम्हाला जर हे सारण छान मौसूद, एकजीव आणि थोडंसं ओलसर हवं असेल तर यामध्ये आपण एक सिक्रेट गोष्ट घालणार आहोत। यामुळे हे सारण थोडंसं ओलसर, मौसूद आणि छान एकजीव होईल। तर इथे मी 2 चमचे दुधावरची साय किंवा मलाई घालते आणि हे छान असं मिक्स करून घेते। तर याच्याऐवजी तुम्ही 4 चमचे दूध वापरला तरीही चालेल, पण मलाईमुळे टेस्टही खूप छान येते आणि मस्त मौसूद असं हे सारण बनतं। तर इथे बघू शकता तुम्ही छान असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगदी एकजीव झालेलं आहे आणि अगदी थोडंसं ओलसरही झालेलं आहे आणि छान मौसूद असं हे सारण आपलं बनून तयार झालेलं आहे। बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर असं हे सारण बनून तयार झालेलं आहे। तर आता मी गॅस बंद करते आणि एका डिशमध्ये आपण हे सारण काढून घेऊयात। तर हे सारण तुम्ही कुठल्याही प्रकारच्या मोदकासाठी वापरू शकता। अतिशय चविष्ट असे मोदक या सारणामुळे होतात। तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर जाड पारीचे मोदक बनवत असाल तर सारण तुम्हाला थोडंसं गोड बनवावं लागेल आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्यावं लागेल। तर या पद्धतीने हे सारण जरूर करून पहा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।